नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। आजचं आपलं लेक्चर खूप महत्त्वाचं आहे कारण या लेक्चरमधून आपण एक महत्त्वाचा अहवाल बघणार आहोत। तो अहवाल आहे करप्शन परसेप्शन इंडेक्स 2019। तर करप्शन परसेप्शन इंडेक्स 2019 विषयीचे सगळे महत्त्वाचे पॉइंट्स या लेक्चरमधून आपण कव्हर करणार आहोत। त्यामुळे या लेक्चरची पीडीएफ तुम्ही नक्की डाउनलोड करा। या लेक्चरची पीडीएफ तुम्हाला विजन स्टडीच्या डाउनलोड सेक्शनमधून डाउनलोड करता येईल। तसंच विजन गव्हर्नमेंट जॉब हे जे आमचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे यावरून सुद्धा तुम्हाला या लेक्चरची पीडीएफ डाउनलोड करता येईल। सध्या आपल्या विजन स्टडीवरती कंबाईन बॅच करिता ॲडमिशन्स ओपन आहेत। जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच या बॅचमध्ये प्रवेश घेऊ शकता। या बॅचमध्ये तुम्हाला 200 पेक्षा जास्त व्हिडिओ लेक्चर्स मिळतील, 20 पेक्षा जास्त फुल अँड टेस्ट मिळेल। जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच या बॅचमध्ये प्रवेश घेऊ शकता आणि डिटेल माहितीसाठी तुम्ही visionstudy.in ला विजिट करू शकता। आता आपण लेक्चरकडे वळूया। हा क्वेश्चन सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन आहे। क्वेश्चन आहे करप्शन परसेप्शन इंडेक्स 2019 नुकताच प्रकाशित झाला, त्याविषयी अयोग्य असलेली विधाने निवडा। अविधान आहे हा अहवाल ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेकडून प्रकाशित करण्यात आला, ज्याचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे। ब विधान आहे 2019 मधील या अहवालामध्ये भारताचा 80वा क्रमांक लागतो। क विधान आहे सोमालिया या देशाचा या अहवालामध्ये शेवटचा म्हणजेच 182वा क्रमांक लागतो। तर सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन आहे। या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला येत असेल तर नक्की कमेंटमध्ये आन्सर द्या आणि येत नसेल किंवा थोडं जरी कन्फ्युजन असेल तर हे लेक्चर तुम्ही पूर्णपणे बघा। छोटंसं लेक्चर आहे, कॉन्सन्ट्रेशनने बघा। तर सुरुवात करते आता। करप्शन परसेप्शन इंडेक्स 2019 हा ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेकडून प्रकाशित करण्यात आला। ही एक नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे जिची स्थापना 1993 मध्ये झाली होती आणि या संस्थेचं हेडक्वार्टर आहे बर्लिनला, जर्मनीमध्ये। तर एवढी माहिती ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल विषयीची तुम्ही लक्षात ठेवा। हा अहवाल दरवर्षी 1995 पासून प्रकाशित करण्यात येतो। या अहवालामध्ये 180 देशांना रँकिंग देण्यात येतं। या अहवालामध्ये ज्या देशांना रँकिंग देण्यात येतं त्या देशांमध्ये काही वेगवेगळ्या पॅरामीटर्सचा अभ्यास करून त्या देशाला काही 0 ते 100 दरम्यान गुण देण्यात येतात। 0 ते 100 दरम्यान जे गुण देण्यात येतात त्यावरून त्या देशांना रँकिंग देण्यात येतं। जर एखाद्या देशाला 0 गुण मिळाले तर त्या देशामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार आहे आणि जर एखाद्या देशाला 100 गुण मिळाले तर त्या देशामध्ये सगळ्यात कमी भ्रष्टाचार आहे। तर एवढी बेसिक गोष्ट, एवढी बेसिक माहिती तुम्ही लक्षात ठेवा या अहवालाविषयीची। तर मी पटकन सांगते। हा अहवाल ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेकडून प्रकाशित करण्यात आला। कधीपासून प्रकाशित करण्यात येतो तर 1995 पासून। किती देशांना रँकिंग देण्यात आली तर 180 देशांना रँकिंग देण्यात आली। तर एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा। आता आपण बघूया या अहवालामधील टॉप कंट्रीज कुठल्या आहेत। तर या अहवालामध्ये डेन्मार्कला पहिला क्रमांक आहे आणि न्यूझीलंडला पहिला क्रमांक आहे। म्हणजे डेन्मार्क आणि न्यूझीलंड या दोन्ही देशांनी या अहवालामध्ये टॉप केलेला आहे। आता तुम्ही म्हणाल की दोन्ही देशांना सेम रँक का बरं आहे, तर मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की काही गुण देण्यात येतात त्या देशाला 0 ते 100 दरम्यान आणि त्या गुणांवरून मग रँक डिसाईड करण्यात येतं। आता इथे तुम्ही गुण बघा, या दोन्ही देशांचे गुण 87 आहे, म्हणजे सेम आहेत, त्यामुळे या दोघांची रँक ही सेम आहे। त्यानंतर फिनलँडचा 3rd रँक आहे, 86 गुण आहेत त्या देशाला। स्वीडन, स्वित्झर्लंड आणि सिंगापूर इथे पण बघा या तिन्ही देशाचे गुण हे सारखे आहेत, त्यामुळे या तीनही देशांचा रँक हा सारखा आहे। 4था रँक आहे या तीनही देशांचा। त्यानंतर नॉर्वे 84 स्कोर आहेत, 7वा रँक आहे। त्यानंतर नेदरलँड 82 स्कोर आहे, 8वा रँक आहे। आणखी इथे पण बघा लक्झमबर्ग आणि जर्मनी या दोन्ही देशांना 80 गुण आहेत, त्यामुळे या दोन्ही देशांची रँक 9 आहेत। ओके, आता तुमच्या लक्षात आलं असेल। आणि आईसलँड हा 11व्या रँकवरती आहे। तर पुन्हा एकदा सांगते, या अहवालामध्ये डेन्मार्क आणि न्यूझीलंड हे दोन्ही देश पहिल्या रँकवरती आहेत। दोन्ही देशाला 87 गुण मिळाले आहेत। त्यानंतर फिनलंड, स्वीडन, स्वित्झर्लंड, सिंगापूर, नॉर्वे, नेदरलँड, लक्झेंबर्ग, जर्मनी आणि आईसलँड या देशाचा क्रमांक लागतो। तर टॉप कंट्रीज डेन्मार्क आणि न्यूझीलंड आहे, हे तुम्ही विसरू नका। त्यानंतर इतर कंट्रीजचा रँकसुद्धा आपण बघू, जसं की UKचा 12वा रँक आहे, USचा 23वा रँक आहे, रशियाचा 137वा रँक आहे आणि ब्राझीलचा 106वा रँक आहे। UKचा 12वा, USचा 23वा, रशियाचा 137वा आणि ब्राझीलचा 106वा रँक आहे। ओके, आता बॉटम कंट्रीज आपण बघूया। तर यमन 177व्या क्रमांकावरती आहे, सिरिया 178व्या, साऊथ सुदान 179व्या आणि सोमालिया 180व्या। मागच्या वर्षी म्हणजे
2018च्या अहवालामध्ये सुद्धा सोमालिया हा लास्ट पोझिशनवरतीच होता. तर हा सुद्धा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. परत एकदा रिपीट करून सांगते, या अहवालामध्ये सोमालिया सगळ्यात शेवटच्या क्रमांकावरती आहे, 180व्या स्थानावरती आहे. त्यानंतर सेकंड लास्ट पोझिशनवरती साऊथ सुदान आहे, थर्ड लास्ट पोझिशनवरती सिरिया आहे आणि फोर्थ लास्ट पोझिशनवरती यमन आहे. आता आपण भारताचा रँक बघूया, जो आपल्या परीक्षेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर आपला भारताचा रँक आहे 80वा. भारताला 41 गुण मिळाले आहे या अहवालामध्ये आणि भारतासोबतच मोरोक्को, घाना, बेनिन आणि चीन या देशांना सुद्धा 41च गुण मिळाले आहेत. त्यामुळे यांचा सुद्धा रँक 80वा आहे. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा की या अहवालामध्ये एकूण 5 देश 80व्या क्रमांकावरती आहे. 80व्या क्रमांकावरती आपला भारतसुद्धा आहे आणि भारतासोबत मोरोक्को, घाना, बेनिन आणि चीन हे देश आहेत. चीन आणि भारत एकाच पोझिशनवरती आहे, हा पॉईंट लक्षातच ठेवा. 2018चा जर आपण विचार केला, म्हणजे 2018च्या अहवालाचा जर आपण विचार केला तर 2018च्या अहवालामध्ये भारताची रँक ही 78वी होती आणि 2019च्या अहवालामध्ये भारताची रँक ही 80वी आहे. म्हणजेच 2018च्या तुलनेत 2019च्या अहवालामध्ये भारताचा 2 स्थानांनी घसरण झाली आहे. भारताची 2 स्थानांनी घसरण झालेली आहे. तर हे सगळे पॉईंट्स तुम्ही लक्षात ठेवा. रिपीट करून सांगते, आपला भारत 80व्या क्रमांकावरती आहे. भारतासोबतच चीन आहे. आता आपण भारताच्या शेजारील देश बघूया. तर अफगाणिस्तानचा 173वा क्रमांक आहे, श्रीलंकेचा 93वा क्रमांक आहे, पाकिस्तानचा 120वा क्रमांक आहे, नेपाळचा 113वा क्रमांक, भूटानचा 25वा. भूटान लक्षातच ठेवा कारण या सगळ्या देशांमध्ये भूटानचा रँक खूप चांगला आहे. भूटान 25व्या क्रमांकावरती आहे. म्यानमार 130व्या क्रमांकावरती आहे आणि बांगलादेश 146व्या क्रमांकावरती आहे. तर ही सगळी रँकिंग तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाची आहे. पटकन एकदा मी तुम्हाला संपूर्ण अहवालामधील ठळक पॉईंट सांगते. जसं की करप्शन परसेप्शन इंडेक्स हा ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेकडून प्रकाशित करण्यात आला. 1995 पासून हा अहवाल प्रकाशित करण्यात येतो. या अहवालामध्ये 180 देशांना रँकिंग देण्यात आली. टॉप कंट्रीज आहेत डेन्मार्क आणि न्यूझीलंड. डेन्मार्क आणि न्यूझीलंड हे दोन्ही देश पहिल्या रँकवरती आहेत. त्यानंतर सगळ्यात शेवटच्या स्थानावरती सोमालिया हा देश आहे आणि सोमालियाचा 180वा क्रमांक आहे. भारताचा रँक हा 80वा आहे आणि भारतासोबतच चीन, त्यानंतर मोरोक्को, घाना आणि बेनिन हे देश आहेत. भारतासोबत चीन आहे हे लक्षातच ठेवा. भारताचा 80वा क्रमांक आहे आणि 2018च्या अहवालामध्ये भारताचा रँक हा 78वा होता आणि 2018च्या तुलनेत 2019च्या अहवालामध्ये भारताची 2 स्थानांनी घसरण झाली आहे. तर हे सगळे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. शेजारील देशांचा जर आपण विचार केला तर शेजारील देशामध्ये भूटान या देशाचा रँक सगळ्यात चांगला आहे. आता आपण सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन बघूया. त्याचं ॲन्सर काय होतं तर आपल्याला या अहवालाविषयीचे अयोग्य असलेली विधानं निवडायची होती. अविधान होतं, हा अहवाल ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेकडून प्रकाशित करण्यात आला, ज्याचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे. तर हा जो स्टेटमेंट आहे हा अयोग्य आहे कारण ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेचे मुख्यालय बर्लिनला आहे, जर्मनीमध्ये. त्यामुळे अ स्टेटमेंट हे चुकीचं बनतं. त्यानंतर ब स्टेटमेंट 2019मधील या अहवालामध्ये भारताचा 80वा क्रमांक लागतो, तर हे विधान बरोबर आहे. क विधान आहे, सोमालिया या देशाचा या अहवालामध्ये शेवटचा म्हणजेच 182वा क्रमांक लागतो. तर आपण लेक्चरमध्ये बघितलं की सोमालिया हा देश सगळ्यात शेवटच्या स्थानी आहे, पण त्या देशाचा 180वा क्रमांक लागतो, 182वा क्रमांक लागत नाही. त्यामुळे अयोग्य असलेली विधान आपल्याला ओळखायची होती. त्यामुळे विधान अ आणि क हे आपलं ॲन्सर येईल, म्हणजेच ऑप्शन नंबर 2 आपलं ॲन्सर येईल. तर इथे आपण आता थांबूया. लेक्चर कसं वाटलं नक्की सांगा. जाता जाता एक आठवण करून देते, आपल्या विजन स्टडीवरती टेस्ट सिरीजसाठी ॲडमिशन्स ओपन आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला जास्तीत जास्त सराव करायचा असेल तर तुम्ही विषयानुसार किंवा कंबाईन सब्जेक्टसाठी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर जय हिंद, धन्यवाद. आता VISIONSTUDY.in मुळे अगदी माफक दरात MPSCचा अभ्यास करणे शक्य झाले आहे. मी ॲडमिशन घेतले, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी VISIONSTUDY.in च्या संकेतस्थळावर भेट द्या. प्लीज विजिट VISIONSTUDY.in.